ना सगळे मजेत ना? माझ्या चॅनलवर तुम्हाला सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते। तर आज मी आपण बनवलेली ही चिकन बिर्याणी बनवलेली आहे। तांदूळ कोणता घ्यावा, भात कसा शिजवावा बिर्याणीसाठी, इथपासून मी सगळं डिटेलमध्ये सांगितलेलं आहे। तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा आणि रेसिपी जर थोडी जरी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा। चला तर आपण वेळ वाया न घालवता रेसिपीकडे वळूया। इथे मी ना चिकन मध्ये टाकण्यासाठी एक वाटण करून घेते। कोथिंबीर टाकलेली आहे मूठभर अशी, त्यानंतर पुदिना, लसणाच्या पाकळ्या आहेत 8 ते 10, मिरची, 1 इंच आल्याचा तुकडा, 2 ते 3 मिरच्या आहेत। हे ना मी वाटून घेते। इथे मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे। आता हे हिरवं वाटण जे केलेलं आहे ना ते टाकणार आहे, त्याने छान मस्त चव येते। आता हे मी सगळंच टाकते, याच्यामध्ये कोथिंबीर आणि पुदिना आहे तर जास्त आहे ते, एक मस्त चव येते त्याच्यासाठी। आणि दही टाकणार आहे अर्धा कप एवढं। दही ना ताजच घ्यायचंय। त्यानंतर इथे काही मसाले आहेत, काश्मीरी रेड चिली पावडर 1.5 टेबलस्पून, त्यानंतर हळद आहे 1 टीएसपी एवढी, 1 टीएसपी एवढी, त्यानंतर मीठ आहे चवीनुसार। इथे धने पावडर आहे, धन्याची पावडर 1 चमचा एवढी, 1 टेबलस्पून एवढी, त्यानंतर बिर्याणी मसाला हा। आता हे सगळं ना मिक्स करून अर्धा तासासाठी ठेवून द्यायचंय साईडला, कमीत कमी अर्धा तास तरी ठेवायचंय। छान असं मिक्स करून हे मिक्स करून ठेवते मी। चिकन मी आधी 2 ते 3 पाण्यात व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलेलं आणि त्यानंतरच मी हे सगळे मसाले वगैरे टाकलेले आहेत। धुवून घ्यायचे आधी स्वच्छ व्यवस्थित, छान असं मुरत ठेवायचंय अर्ध्या तासासाठी। अर्ध्या तासासाठी ठेवा, 1 तासासाठी ठेवा। जास्त टाइम जर ठेवणार असेल तर फ्रीज मध्ये ठेवा, 2-3 तास ठेवलं तरी चालेल। आणि इथे मी एका साईडला हे तांदूळ पण जे आहेत ना ते भिजत घालून ठेवले आहेत। अर्धा किलो तांदूळ आहेत, अर्धा किलो चिकन आहे तर अर्धा किलो तांदूळ आहेत हे, तर हे मी भिजत घालून ठेवले आहेत। अर्धा तास झालाय। एका साईडला मी पाणी उकळत ठेवलेलं आहे। तर आता आपण याचा राईस कसा करायचा तो बघूया। आणि मी हे थोडेसे कांदे जे आहेत ना ते कापून घेतलेत, याचा आपण तळून घेणार आहोत बरिस्ता बनवायला। बिर्याणीची जान असते एकदम बरिस्तामध्ये, तळलेले कांदे जे असतात त्याला बरिस्ता म्हणतात। एकदम छान लागतात हे, याच्याशिवाय बिर्याणी म्हणजे बिर्याणी नाहीच आहे। तर हे मी तळून घेणार आहे। हे 5 कांदे आहेत। इथे या कांद्यामध्ये ना 2 चमचे एवढं ना कॉर्नफ्लॉवर टाकून घ्यायचे, मिक्स करायचे। आणि आपल्याला तळून घ्यायचे ते कांदे। कॉर्नफ्लॉवर घातल्याने कसं एकदम ना क्रिस्पी होणार आहे, कुरकुरीत असे कांदे होणार आपले, तळून येणार आहे। तेल मी तापत ठेवलेलं आहे, छान कडकडीत असं तेल तापलं की आपण हे तळून घेणार आहोत। कांदा इथे आपण ना तळून घेऊया, चांगलं तेल तापवून घ्यायचंय। करपवायचं नाहीये, गोल्डन ब्राऊन होईपर्यंत असा तळून घ्यायचंय। कांदा तळून झालेला आहे, काढून घेते आणि असा सगळा कांदा ना
पूर्णपणे मी तळून घेते. असं हवंय आपल्याला. पाणी चांगलं एकदम बॉईल झालेलं आहे, छान असं मस्त उकळी आलेली आहे. यामध्ये आता टाकायचे आहेत 4 ते 5 तेजपान. त्यानंतर खडे मसाले टाकायचे आहेत 7 ते 8 लवंग, 7 ते 8 मिरी. त्यानंतर चक्री फूल आहेत, 2 चक्री फूल टाकते. जिरा जर तुम्हाला हवा असेल तर जिरा पण टाकला तरी चालेल. त्यानंतर मसाला वेलची 4 टाकली आहेत. जो तुमच्याकडे खडा मसाला असेल ना तो टाकायचा आहे. आणि याच्यामध्ये आता बघा हे कलर बदली झालेला आहे. जर तुमच्याकडे लिंबू असेल ना तर लिंबू टाकलं ना तरी पण चालेल, पिळून टाकायचंय. आता या उकळत्या पाण्यामध्ये हे तांदूळ हे टाकायचे आहेत. छान असे ना शिजवून घ्यायचे आहेत, जास्त शिजवायचे नाहीत. 80% शिजवून घ्यायचे आहेत फक्त. फ्लेम एकदम फास्टच ठेवायची आहे. मीठ टाकायचंय चवीनुसार, कारण आपण चिकन मध्ये पण मीठ टाकलेलं आहे, मुरत ठेवलेलं आहे तेव्हा त्यामध्ये. तर त्या हिशोबाने आपल्याला टाकायचंय. पाणी पूर्णपणे बघा आता कलर त्याचा वेगळा झालेला आहे. खडे मसाल्यांचा कलर आहे हा, रंग आलेला आहे. छान असे शिजवून घ्यायचे आहेत. मीठ टाकते मी चवीनुसार. आणि आता शिजवून घेते मी हे. इथे मी तांदूळ शिजवून घेतलेला आहे 80% एवढा. आता काढून घेते. गॅसवरनं मी ना काढून इथे खाली ठेवलेला आहे प्लॅटफॉर्म वरती. 80% एवढा शिजवून घ्यायचा आहे. 80% म्हणजे मी तुम्हाला दाखवते. थोडासा असा कच्चा राहिला पाहिजे आणि थोडासा शिजला पाहिजे व्यवस्थित असा, अगदी कच्चा नाही. तसं जाळीवरती काढून घ्यायचा आहे आणि तो थंड करत ठेवायचा आहे व्यवस्थित. थंड झाल्यानंतर ते सगळे दाणे आहेत ना ते मोकळे होणार व्यवस्थित असे. हे काढते. आता तांदूळ शिजला की नाही कसं बघायचं ते बघा. बघा पूर्णपणे ना असा अर्धा असा हे झाला पाहिजे, मोडला पाहिजे असा. एकदम शिजवून घ्यायचं नाहीये. तर आता हे मी ना थंड करत ठेवते. कांदा तळलेलं तेल घेतलेलं आहे. आता यामध्ये चांगलं हे तापलं तेल. त्यामध्ये आपल्याला हे चिकन टाकून घ्यायचंय आणि शिजवून घ्यायचंय चांगलं व्यवस्थित. झाकण मारून ठेवायचंय. आणि हे मी टाकते आता. कमीत कमी 15 ते 20 मिनिटं जर समजा बारीक गॅस करून ठेवली तर अर्धा तास ठेवायचंय, नाहीतर 15 ते 20 मिनिटांमध्ये चांगलं चिकन शिजवून घ्यायचं व्यवस्थित. आता हे उरलेलं आहे ना, यामध्ये थोडंसं मी पाणी टाकते आणि छान असं शिजवते. झाकण मारून घेते. म्हणजे कसं माहितीये, ग्रेव्ही राहणार. आपला बिर्याणी जी आहे ना ती अशी कोरडी वाटणार नाही. थोडीशी आपल्याला ग्रेव्ही हवी आहे त्यासाठी. यामध्येच मी टाकणार आहे थोडासा कांदा जो आपण भाजून घेतलेला आहे तो बरिस्ता. एक चांगली चव येईल.
अर्धा ते 1 कप एवढा आपण तळलेला कांदा टाकायचा आहे त्याच्यामध्ये. थोडंसं पाणी टाकणार आहे. जे आपल्या भांड्याला ग्रेव्ही राहिलेली आहे ते धुवून घेते. चिकन आहे ना छान शिजलेलं आहे. आता मी काढून घेते. मस्त झालेलं आहे बघा. ग्रेव्ही पण छान झालेली याची. एवढी हवी आपल्याला. थोडा अर्धा ना मी काढून घेणार आहे आणि मी थोडंसं काढून घेते. अर्धा काढून घेतलेलं आहे मी. आता मी थर लावते. थोडासा बघा आपला राईस मस्त तयार झालेला आहे. एकदम सुटा. तो थोडासा टाकते आणि मी ना भांड्याच्या खाली तवा ठेवलेला आहे. आपल्याला स्लो फ्लेम करून ठेवून द्यायचंय. अर्धा तांदूळ आहे ना मी भात आहे तो आता घालते. आता मी ग्रेव्ही घालणार आहे थोडीशी. भात पण आपला छान झालेला आहे मोकळा असा. थोडासा असा हा तळलेला कांदा मस्त. थोडीशी कोथिंबीर, थोडंसं पुदिना. मी यामध्ये कलर अजिबात घालत नाहीये. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही कलर घालू शकता. रेड कलर नाहीतर ऑरेंज कलर कोणता पण. आता ही जी उरलेली ग्रेव्ही आहे ना ती पण टाकते मी यामध्ये वरून. छान पीस शिजलेले आहेत चिकनचे. आता हा उरलेला राईस आहे तो टाकते. आणि मी याला ना दम देणार आहे आता. थोडासा कांदा वरून परत थोडासा आणि थोडीशी कोथिंबीर आणि पुदिना. स्लो फ्लेम करून आता ठेवून द्यायचंय 15 मिनिटं. आता मी दम देणार आहे. त्याच्यासाठी मी कोळसा एका साईडला गरम करते. त्याचा व्हिडिओ मी शूट नाही करत आहे कोळशाचा. आणि इथे आपल्याला तूप टाकून घ्यायचंय थोडंसं. इथे असे ना थोडेसे होल असे मी करते जेणेकरून आपल्याला तूप टाकता येईल. तूप टाकू शकता, तेल टाकू शकता तुम्ही, पण शक्यतो तूप टाकलं ना मस्त होते ही बिर्याणी छान अगदी. तर सध्या मी आता ही झाकण मारते. एका साईडला कोळसा ठेवलेला आहे. मी इथे तवा ठेवलेला आहे आणि तव्यावरती ठेवलेला आहे भांड. मी ढाकण ठेवते. कोळसा गरम झाला की मग नंतर आपण त्याच्यात दम दे. आता इथे एक वाटी ठेवायची आहे. छोटी असेल छोटी पण चालेल. मी आता मोठीच घेतली आहे. त्यानंतर हा कोळसा आणि झाकून ठेवायचं. हे मस्तपैकी दम लागणार आहे त्याचा. 15 ते 20 मिनिटं एकदम मंद गॅस करून आपल्याला ठेवून द्यायचंय. इथे वाफ दिसते ही छान अशी मस्तपैकी. याला दम लागतोय या बिर्याणीला. एक स्मोकी फ्लेवर येणार आहे छान असा. तर 15 ते 20 मिनिटं झाल्यानंतर मी दाखवते. आपली बिर्याणी तयार आहे.
मस्तपैकी आपली ही चिकन बिर्याणी तयार आहे. छान. आता मी काढून घेते प्लेटमध्ये. मस्त झालेली आहे. तर आपली बिर्याणी तयार आहे. रेसिपी माझी कशी वाटली कमेंटमध्ये जरूर सांगा. जर थोडी जरी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अगदी एकदम छान झालेलं आहे. मस्त मोकळा असा भात झालेला आहे. छान असा. हा बघा, अजिबात चिकट नाही झालेला आहे. फळफळीत असा भात झालेला आहे.